एक गोष्ट सांगू, आयुष्यात ना काहीही करा, तुम्हाला जे कमवायचे ते कमवा, गाडी बंगला ऐशोआराम, कुणाला सोडून जायचे बिलकुल जा, तुम्हाला जे काही आयुष्यात हवं ना सगळं करा, पण तुमच्यामुळं कोणीतरी जेवलेलं नाही किंवा कोणीतरी तुमच्यामुळं मानसिक त्रासामध्ये गेले किंवा कुणाचा तरी देवावरचा विश्वास उडावा, स्वतःला दोष द्यावा त्या माणसानं, एवढं कुणाच्या दुःखाचं कारण बनू नका. कारण जेव्हा एखादा माणूस हे सर्व सहन करत असतो ना, तेव्हा कुठेतरी तो जो वर बसलाय ना तो बघत असतो सगळं, कुठून ना कुठून त्याच्यापर्यंत सगळं पोहोचत असतं. आणि या गोष्टींचा, आपण कोणाला तरी दिलेल्या यातनांचा भविष्यात आपल्याला त्रास होतो ना, तो खूप भयानक त्रास असतो. म्हणून कोणाच्याच दुःखाचं कारण कधीही बनू नका. सो बी काइंड.